नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे। शेतकरी मित्रांनो, कांदा परवडत नसेल तर खाऊ नका असा संतप्त सल्ला या ठिकाणी दादा भुसे यांनी दिला आहे। परंतु त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आपण जाणून घेत आहोत। सविस्तर संपूर्ण बातमी जाणून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा। चॅनलवरती नवीन असाल तर मग हा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नका आणि आपल्या वेबसाईटला सुद्धा भेट द्यायला विसरू नका। त्याला www.माझाबळीराजा.com। चला तर मित्रांनो, काय महत्त्वाची बातमी संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत। जसं की तुम्ही स्क्रीनवर बघतच आहात, कांदा परवडत नसेल तर खाऊ नका, दादा भुसेंची अजब सल्ला। बघू शकता, नाशिक केंद्र सरकारच्या निर्यात धोरणाविरोधात कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले। त्यामुळे कांदा निर्यात शुल्क वाढीविरोधात सत्ताधारी विरोधक आमने सामने आले असता अशातच दादा भुसे यांनी नागरिकांना अजब सल्ला दिला आहे। कांद्याचे भाव वाढले तर 4 महिने कांदे खाऊ नका असा दादा भुसे यांना नागरिकांना दिला आहे। नागरिकांना या ठिकाणी सल्ला दिला आहे। या विधानावरून दादा भुसेंवर टीका करण्यात येत आहे। दादा भुसेंवर टीका करण्यात येत दादा भुसे म्हणाले की कांद्यावर दर कोसळतील अशी भीती शेतकऱ्यांना आहे। त्यांनी कांदा खरेदी केला आणि निर्यात करण्यास यावर देखील व्यापाऱ्यांची देखील थोडी भीती आहे। या भावना केंद्र सरकारच्या या ठिकाणी बघितलं कानावर घातल्या जातील। निश्चितच सकारात्मक मार्गाने गेले सत्ताधारी विरोधक विषय आहे नाही। हा काही वेळा कांद्याला 200 ते 300 भाव मिळतात, काही वेळा 2000 रुपयापर्यंत जातात। त्यामुळे उत्पादन आणि पुरवठा यावर नियोजन करावं लागतं। हे नाशिक जिल्ह्यातील संवेदनशील विषय आहे। चर्चा करून मार्ग काढला जाईल, असे व्यवहार सुरळीत होतील असे नियोजन केलं जाईल असं त्यांनी सांगितलं आहे। आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, सत्यामध्ये सध्या आहे, सत्ताधारी पक्षामध्ये ते आहे। कारण की शिंदे गट हे आणि भाजप गट हे या ठिकाणी बघितलं तर एक विचाराचे सरकार आहे। त्यामुळे नक्कीच त्यांनी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संदर्भात विचार करायला पाहिजे। कांद्याला 2 पैसे शिल्लक का होईना भाव दिला पाहिजे। असं म्हटलं नाही पाहिजे की कांदा परवडत नसेल तर खाऊ नका। ही कितपत योग्य आहे तुमचं मत प्रतिक्रिया कमेंट मांडू शकता। धन्यवाद। महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करू नका। भेटूया पुढे, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद।